की एक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा जवळपास 70% भाग पूर्ण झाला आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे। ज्यावेळी मला माननीय मुख्यमंत्र्यांनी फोन केला त्यावेळी मी त्यांना विनंती केली की तुम्ही पाहिजे त्याचं उद्घाटन करून टाका, पण त्यांनी आग्रहाने सांगितलं की मी या कार्यक्रमाला आलंच पाहिजे। आणि त्यांनी जेव्हा असा आग्रह केला तेव्हा मला देखील ती जुनी आठवण आली की या पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ढवळीकरांना, सुदीन ढवळीकरांना आठवत असेल की मनोहर पर्रिकर आणि मी यांनी या ठिकाणी या पुलाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम त्यावेळी आम्ही केला होता। विशेषतः मांडवी नदीवरचा जो पूल होता तो मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा माझ्याकडे येऊन मनोहर पर्रिकर यांनी सांगितलं की हा पूल आम्ही गोवा सरकारच्या पैशातून बांधू। मी त्यावेळी त्यांना विनंती केली की मनोहर, आता मी मंत्री झालो आहे, तू कशा करता गोव्याचे एवढे 500, 700, 800 कोटी त्यात घालतो? नाही म्हणे, आम्ही प्रोव्हिजन केली आहे। तोही पूल फार महत्त्वाचा होता, पण त्यांच्या मृत्यूपूर्वी ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की हा जो मांडवी नदीवरचा पूल L&T बांधते आहे, आमच्याकडे आर्थिक अडचण आहे। मी जरी एकदा तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही त्या पैसे पूर्ण खर्च करून हा बांधू NH वरचा पूल, पण आता काही मला हे शक्य वाटत नाही आणि मला माझ्यासमोर हा पूल बांधून पूर्ण करायचा आहे। मी गोव्याच्या जनतेला आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्ही याच्यावर मार्ग काढा आणि मला पैसे द्या। पुन्हा त्याला 400-500 कोटी रुपये पूर्णाचं पुलाचं काम करायला मांडवी नदीवरच्या पुलाला गरज होती। मी अधिकाऱ्यांना बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की रेकॉर्ड प्रमाणे एकदा जर सरकारने जबाबदारी स्वीकारली तर पुन्हा तो रेकॉर्ड, आता ते सगळे वर्षही संपले, आता ही लायबिलिटी कशी क्रिएट करता येईल आणि पैसे कसे देता येईल। पण मी सांगितलं की तुम्हाला जे लिहायचं आहे ते फाईलवर लिहा। मनोहरची तब्येत चांगली नाही आहे, हा पुलाचं काम लवकर करायचं आहे, गोवा सरकार काही करू शकत नाही। आणि मी त्यावेळी 400 कोटी रुपये दिले आणि त्या पुलाचं काम पूर्ण झालं। गोव्यामध्ये असणारी पर्यटकांची संख्या आणि दक्षिण आणि उत्तर गोव्याला जोडणारा हा मार्ग ही गोव्याची लाईफलाईन आहे आणि त्यामुळे मी कन्सल्टंटला असा सल्ला दिला की आपण विमानतळावरून वळल्यानंतरच तुम्ही आता या पुलाची सुरुवात करा आणि डायरेक्ट हा जवळपास पणजीच्या पुढे, हॉस्पिटलच्या नंतर पुढे आणि पलीकडे जाईल, वरतून जाईल आणि पलीकडे मांडवी नदीवरचा पूल आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही आणि खऱ्या अर्थाने गोव्याकरताही उत्तम लाईफलाईन होईल। याचं अतिशय उत्तम डिझाईन तयार झालं। केबल स्ट्रीट ब्रिजमध्ये अनेक उत्तम डिझाईन्स तयार झाले आणि मला आयुष्यात खूप पूल बांधण्याची संधी मिळाली। आमच्या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांमधून या वर्षात आम्ही 6 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत। आपला गोव्यातला ब्रिज हा वरळी बांद्राच्या केबल स्ट्रीट ब्रिजपेक्षाही मोठा आहे, याचा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल। या ब्रिजमध्ये काम करत असताना अनेक अडचणी आल्या, कारण डिले झालं आणि यामध्ये अडचणी येत असताना कोविडच्या काळामध्ये याचा जो केबल स्ट्रीटच्या याच्याकरता जो कन्सल्टंट होते ते चायनातून, त्यांना विसाच मिळाला नाही आणि त्यामुळे कन्सल्टंट न आल्यामुळे या ठिकाणी काम कसं करायचं याची अडचणी निर्माण झाल्या। पण त्या सर्व अडचणीवर, समस्यांवर आपल्या अधिकाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी, कन्सल्टंटनी यशस्वीपणे मात केली आणि हे काम पूर्ण केलं। याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो। ज्यावेळी या पुलाचं काम सुरू झालं त्यावेळी माझं स्वप्न होतं की ते वरती आपण एक मोठी रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट आणि व्ह्यूअर गॅलरी उघडावी। वरळी बांद्राच्या वेळी पण माझं स्वप्न होतं, पण त्यावेळी जेव्हा आम्ही काम अर्धं झालं त्यानंतर सरकार बदललं, त्यामुळे ते काम पुढे गेलं। या ठिकाणी आत्ताच प्रमोद सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे 2 वेळा टेंडर झालं, पण कोणी आलंच नाही। त्यामुळे निलेशजींनी मी आत्ताच सांगितलं की हे कसं व्हायबल करायचं त्याची मदत मी तुम्हाला करीन आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी हा जो खालचा बेस आहे कॉन्क्रीटचा, तो घेत असताना आम्ही रिव्हॉल्विंग टेंडर, रेस्टॉरंट आणि व्ह्यूअर गॅलरीचं जे वजन आहे ते गृहीत धरून हे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे। त्यामुळे त्याला काही खर्च लागणार नाही, पण याला कॅप्सूल लिफ्टने पाण्यातून वरती जावं लागेल
आणि ते जागतिक आकर्षणाचं, पर्यटनाच्या आकर्षणाचं केंद्र बनावं अशी माझी इच्छा होती. आणि त्या वरच्या टॉवरवर गेल्यावर पूर्ण गोवा बघता येईल. आणि त्याचबरोबर बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी गोव्याची खाद्य संस्कृती, गोव्याचं फूड, गोव्याचं हँडलूम, हँडीक्राफ्ट्स या सगळ्याचं आणि पार्किंग प्लेस आणि उत्तम प्रकारची व्यवस्था असावी. आणि आता हिशोब केला तर 2024 पर्यंत साधारणतः गोव्याच्या अंतर्गत सगळे कामं मिळून जवळपास 25 ते 30 हजार कोटी रुपये माझ्या विभागाने गोव्यावर खर्च करायचं ठरवलेलं आहे. बरेचशी कामं पूर्ण झालेली आहेत आणि काही कामं पूर्ण व्हायची आहेत. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये गोव्याचा विकास होत असताना एक गोष्टीची काळजी जरूर घ्या की गोव्यामध्ये एअर पोल्युशन होणार नाही, वॉटर पोल्युशन होणार आणि साऊंड पोल्युशन होणार नाही. गोवा हे प्रदूषणाच्या दृष्टीने देखील असंच सुंदर राहिलं पाहिजे याची काळजी घेण्याची जबाबदारी नक्कीच आमच्या सगळ्यांची आहे आणि त्या दृष्टीने देखील विचार केला पाहिजे. मला या ठिकाणी सांगताना आनंद होतो आहे की 2 भारतमालामध्ये प्रोजेक्ट मंजूर झालेले आहेत. ते दोन्ही प्रोजेक्ट जे आहेत ते गोव्याकरता अतिशय महत्त्वाचे आहेत. एक प्रोजेक्ट जो आहे तो भारतमाला प्रकल्पामध्ये 206 किलोमीटरची लेंथ आलेली आहे आणि त्यामध्ये 4 लेनवरून 6 लेन रोडमध्ये परिवर्तन केलं जात आहे आणि या कामाची किंमत 17,726 कोटी रुपये आहे आणि आतापर्यंत 15-16 हजार कोटी रुपयाची कामं झाली आहेत किंवा प्रगतीत आहेत. या कामामध्ये जे 2 इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, हैदराबाद ते पणजी NH 748, हा भाग पणजी ते कर्नाटक सीमेपर्यंत आहे. यामध्ये पणजीपासून कर्नाटकच्या सीमेपर्यंत 6,176 कोटी रुपये खर्च करून 54 किलोमीटरचा मार्ग 4 लेनच्या स्वरूपात बांधला जाणार आहे. या 54 किलोमीटरचे 4 पॅकेजेस तयार केले आहे आणि या चौपदरीकरणाकरता लँड ॲक्विशन करता 100 कोटी रुपये मंजूर पण केलेले आहे. माझी एकच विनंती आहे की तुमचे फॉरेस्ट मंत्र्यांना आणि डिपार्टमेंटला जरा परवानगी द्यायला सांगा. याच्यात बराच वेळ जातो. बाहेरचा जो आहे महाराष्ट्रातून कर्नाटक आणि तेलंगणा, आंध्रकडे जाणारा सगळा ट्रॅफिक हा जर बाहेरच्या बाहेर वळला तर इथले अपघात कमी होतील, प्रदूषण कमी होईल. हे तुमचं म्हणणं संयुक्तिक आहे, पण याचा एकदा अभ्यास करून नक्कीच हा करण्याचा मी प्रयत्न करीन. गोवा हे अतिशय सुंदर राज्य आहे. खरं म्हणजे निसर्ग सौंदर्य एवढं चांगलं आहे की इथे येणारा माणूस जातच नाही. आता हेही अडचणीचंच आहे. पण गोव्याचं हे सौंदर्य असंच कायम राहील आणि गोवा प्रदूषणापासून मुक्त होईल. गोव्यातल्या सगळ्या नद्याही शुद्ध होतील, समुद्रही चांगला राहील आणि प्रदूषणापासून, जलप्रदूषणापासून जशी मुक्ती मिळेल तसं हळूहळू साऊंड पोल्युशनपासून पण मिळाली पाहिजे. मीच त्याचा मंत्री आहे. आता मी हॉर्न बंद करायच्या मागे आहे. त्याच्याऐवजी बासरीचा स्वर, तबल्याचा स्वर, मंजूळ स्वर कानात गेला पाहिजे, जेणेकरून कानाला कर्कशपणा नको. आणि गोव्यामध्ये इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने फार संवेदनशीलता आहे. त्यामुळे गोव्याला खऱ्या अर्थाने इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंट देखील सुंदर केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हा पूल स्टेट ऑफ आर्ट पूल आहे. गोव्याकरता नाही, महाराष्ट्राकरता नाही, तर देशही करता नाही, तर जगातल्या स्टेट ऑफ आर्ट पुलांमध्ये याचं नाव जाईल, इतका सुंदर हा पूल आहे. आणि आज गोव्याच्या जनतेला तो मिळालेला आहे. माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही असं ठरवलेलं आहे की 2024 संपण्याच्या आधी भारतातलं रोड इन्फ्रास्ट्रक्चर अमेरिकेच्या रोड इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षाही त्याच्यापेक्षा पुढे जाईल, एवढं चांगलं होईल.